उद्धव ठाकरेंची प्रशांत जगताप यांना ऑफर आहे. फोन करून पक्षामध्ये येण्याची त्यांनी ऑफर दिलेली आहे. उद्धव ठाकरे प्रशांत जगताप यांच्यामध्ये 10 मिनिटं चर्चा झाल्याचं सुद्धा कळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये तुम्ही या, तुमचा योग्य सन्मान राखू असं ठाकरेंनी जगताप यांना आश्वासन दिल्याचं कळतंय. प्रशांत जगताप काँग्रेसमध्ये जाण्यावर ठाम आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांनी त्यांना ऑफर दिलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये प्रशांत जगताप हे आपला निर्णय बदलतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. उद्धव ठाकरे यांनी प्रशांत जगताप यांना ऑफर दिलेली आहे. फोन करून त्यांनी पक्षात येण्याची ऑफर दिली आहे. मात्र प्रशांत जगताप काँग्रेसमध्ये जाण्यावर ठाम आहेत. नाही, माझ्याकडे माहिती नाही. उद्धव साहेबांनी त्यांना नक्कीच फोन केला असेल, कारण असे कार्यकर्ते लढणारे जर आमच्याकडे आले तर आम्ही नक्कीच पुढे जाऊ.